नमस्कार मंडळी. तर आजची जी रेसिपी आहे ती लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना सगळ्यांनाच आवडेल. खूप अशी भन्नाट रेसिपी आहे. तर चला पाहू ही रेसिपी कशी केली. त्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली होती. ती मिक्सरला ची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर ही बघा पिठी साखर तयार आहे. एका बाजूला एक बाउल घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच अर्धी वाटीने आपल्याला मैदासुद्धा घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पिठी साखरसुद्धा घ्यायची आहे. वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही असंच बनवायचं आहे. 1 वाटीचं प्रमाण घेतलं तर 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, 1 वाटी पिठी साखर. तर तुम्ही जर गोड कमी खात असाल तर थोडीशी पिठी साखर कमी घातली तरी चालेल. हे बघा. तर आता ही पिठी साखरसुद्धा मी घालून घेतली. तर आता चमचाभर मी बेकिंग पावडर घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक पूर्ण मोठा चमचाभर मी मध घेतलेला आहे. ह्यामुळे ना कलर छान येतो. त्यामुळे मध नक्की घाला, असलं तर. नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही, असेल तर घाला. तर आता 1 चमचाभर मी घातलेलं आहे मध. मध घालून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मी पाव वाटीभर घेतलं आहे आणि पॅकेट मी 2 घेतलेले. म्हणजे 10 रुपयाचं एक पॅकेट आहे. 2 पॅकेट घेतले म्हणजे 20 रुपयाचं पॅकेट मला लागलेले आहे. वाटीच्या मापाने बघा पूर्ण पाव वाटीभर मी हे मिल्क पावडर घेतलेलं आहे. हे मिल्क पावडर घातलेली आहे मी याच्यामध्ये. यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करा, थोडंसं मीठ घाला. अर्धा चमचाभर आपल्याला किंवा पाव चमचाभर आपल्याला व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे. तर मी अंदाजप्रमाणे घातलेलं आहे. सगळं एकदम मिक्स करायचं. एक पूर्ण वाटीभर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध गरम वगैरे नाही आहे, गरम करून थंड केलेला दूध आहे. तर आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करायचं आहे. दूध पूर्ण पटकन घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. हे बघा, असं करून हे चांगलं पीठ फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त असं मऊ व्हायला पाहिजे. आणि हे बघा तुम्हाला दाखवते कुठल्या पद्धतीत व्हायला पाहिजे ते. हे बघा, असं चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे पिठाच्या राहायला नाही पाहिजे. थोडंसं अजून दूध घालते आणि एवढं दूध राहिलेलं आहे ते मी आता साईडला ठेवून देणार आहे. तर ही झालेलं आहे हे दूध. आता मी नाही वापरणार, तर पातळ होऊ शकतो. जास्तही पातळ हे बॅटर करायचं नाही आहे आपल्याला. एकदा चांगलं फेटून घेते. आणि आता ह्याला ना आपण नॉनस्टिकचा तवा वापरायचा जास्तीत जास्त. तर नॉनस्टिकच्या तव्याला ना आधी तेल लावायचं. तेल लावून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला ना हे बॅटर घालायचं. ते एक छोटी वाटीभर मी बॅटर घातलेलं आहे. तर आपल्याला काय असं पसरून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. असंच आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. झाकण लावायचं आहे किंवा झाकण नाही लावलं तरी चालेल. पण थोडं झाकण लावून अर्धा मिनटं आपल्याला वाफ काढायची आणि मग आपल्याला एका बाजूने हे चांगलं पलटून घ्यायचं. हे बघा, असा कलर येतो. ह्यासाठी तवाना जास्त असा गरम नाही करायचा. हे सगळं बारीक गॅसवर करायचं आहे. जरासुद्धा फास्ट गॅसवर करायचं नाही, नाहीतर करपू शकतात. हे झटपट तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यामुळे ह्यावर जर तुम्ही हे बॅटर घातलं तव्यावर तर तुम्ही असं झाकण नाही लावलं तरी चालेल. बऱ्यापैकी असे झटपट तयार होतात. हे बघा, अजून एक तुम्हाला करून दाखवते. तर आता नॉनस्टिकच्या तव्याला मी तेल वगैरे लावलं नाही. जर तुम्ही तेल लावलात तर तुम्ही काय करायचं, टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यावर बॅटर घालायचं आणि बॅटर चांगलं पसरून घ्यायचं आहे. झाकण लावा किंवा नाही लावला तरी चालेल. आणि हे चांगलं असं बारीक गॅसवर आपल्याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये. तर असे मी झटपट असे तयार करून घेते. हे बघा, तो तुम्ही हे आहे ना बारीक गॅसवरच करा. जास्त फास्ट गॅस करू नका, कारण हे लगेच करपतात. तर असे हे फटाफट मी तयार करून घेते. हे बघा, आहे की नाही मस्त असे. तर आता ह्याला ना मी म्हणजे चॉकलेटमध्ये न्यूट्रेला घेतलेला आहे. खूप छान लागतं आणि ह्याला पाहिजे तर तुम्ही पीनट बटर वगैरे असं लावूनसुद्धा खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये द्यायला पण खूप छान आहे. तुम्ही पाहिजे तर मुलांना गव्हाच्या पिठाचे सुद्धा करून दिलात तरी काही हरकत नाही आहे. पण मी दोन्हीही घातलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ. आणि मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही झटपट हा पदार्थ करू शकता, कारण ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. झटपट तयार होतो आणि भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता तुम्हाला मी करून दाखवते बघा. ह्याला पोळीला मी लावलेल्या न्यूट्रेला त्याच्यावर अजून एक ठेवलेली आहे आणि चांगली अशी दाबून घ्यायची आणि मग आपल्याला कट करायची आहे. हे बघा, तसंच आपण पीनट बटर लावूनसुद्धा तसंच मुलांना देऊ शकतो टिफिनमध्ये. हे बघा, किंवा चॉकलेट सिरप वगैरे असं पण तुम्ही लावू शकता. नवीन पदार्थ ट्राय करायचा असेल ना, तेव्हा कधी पण कमी क्वांटिटीमध्येच करायचा. आणि मग जर तुम्हाला एकदा प्रमाण समजलं की तुम्ही
करू शकता. तर आता हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.